विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाळवंटी प्रदेशातील वनस्पतीमधील अनुकूलन समजून घेऊया. वाळवंटी वनस्पतींना पाने नसतात किंवा ती खूप बारीक सुईसारखी असतात किंवा त्यांचे काट्यामध्ये रूपांतर झालेले असते. या रचनेमुळे त्यांच्या शरीरातील अगदी कमी पाणी वाफेच्या रूपात बाहेर टाकले जाते. खोड हे पाणी व अन्न साठवून ठेवते, त्यामुळे ते मांसल बनते. पानांच्या अभावामुळे खोडांना प्रकाश संश्लेषण करावे लागते, म्हणून ती हिरवी असतात. या वनस्पतींमुळे पाण्याच्या शोधात जमिनीत खूप खोलवर जातात, तर काहींची जमिनीत दूरवर पसरतात. या वनस्पतींच्या खोडावर देखील मेंचर पदार्थाचा जाड थर असतो. डेजर्ट प्लांट्स आर आयदर लिपलेस और देअर लीव्ज आर लाईक स्मॉल निडल्स और हॅव बीन मॉडिफाईड इन टू थॉर्न्स. ॲज अ रिझल्ट दे लूज व्हेरी लिटल वॉटर बाय इव्हॅपोरेशन. द स्टेम स्टोर वॉटर अँड फूड अँड इज देअर फॉर फ्लेशी. द स्टेम्स आर ग्रीन ॲज दे परफॉर्म फोटोसिंथेसिस इन द अबसेन्स ऑफ लूज. देअर रूट्स पेनेट्रेट डीप इन टू द सॉईल अँड सम रूट्स स्प्रेड अवे इन टू द सॉईल इन सर्च ऑफ वॉटर. देअर इज अ थिक लेअर ऑफ अ व्हॅक्सी सप्टन्स ऑन द स्टेम्स ऑफ दीज प्लांट्स टू. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत.